आजचा लेख जो आहे तो वाचल्यानंतर कोणी असं विचार की माझी प्रिपरेशन झालेली आहे, याही भ्रमात राहू नका. ज्यांची प्रिपरेशन झालेली आहे त्यांची 100 आउट ऑफ 100 ची प्रिपरेशन झाली का? हा, नॉट डिफिकल्ट. मी आधी सांगितलं आपल्याकडे एका स्टुडंटने हे चॅलेंज घेऊन 100 आउट ऑफ 100 फिजिक्स मध्ये मिळवून दाखवलेले आहे. So scoring 100 out of 100 is not difficult if you have to try for it. थेअरी मध्ये 70 out of 70 पाडणं ज्याचा अभ्यास व्यवस्थित झालेला आहे त्याला काहीही डिफिकल्ट नाहीये. यू कॅन स्कोर 70 out of 70 इन थेअरी. प्रॅक्टिकल मध्ये किती द्यायचे कॉलेजनी आणि तुम्ही काय करताय दोन्ही कॉलेजच्या ह्याच्यात. पण जरा आपलं रेप्युटेशन बरं असेल, आपण प्रॅक्टिकल अगदीच वाईट नाही केलं आणि आपली कॉलेजमध्ये जरा थोडासा जर आपल्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर असेल तर आपल्याला कॉलेज सुद्धा आउट ऑफ आणि कॉलेजला माहिती असतं की हा मुलगा हुशार आहे. मग या केसमध्ये आउट ऑफ सुद्धा आपल्याला मिळू शकतात, कॉलेज देऊ शकतात, प्रोव्हाइडेड युअर नेम शुड बी इन गुड बुक. ऑलरेडी बोलू दे आधी जाऊ दे आपलं ते नाहीच गुड बुक नाही का रे. येस, सो यू हॅव टू वर्क व्हेरी हार्ड. दिवाळीची सुट्टी लागते म्हणून टाइमपास करू नका, कुणीही ती लाईटली घेऊ नका आणि खरंच मनापासून जे आता पास सुद्धा होऊ शकत नाहीये त्यांनी पासिंग आपलं कसं होईल इकडे लक्ष द्या. मी कॅल्क्युलस करून दाखवलं त्या लेखामध्ये, ती नीट बघा किती आर्स आहेत आपल्याकडे. ओके, सो एव्हरीथिंग इज गिवन ओव्हर दॅट. हाऊ मेनी आर्स आर देअर इन आवर हँड, हे सगळं इथे दिलेलं आहे. ओके, ते नीट बघा आणि सिरियसली तसा स्टडी करा. दिवाळी म्हणून गावाला जायचं, भटकायचं, मुलं फिरायचं गावभर. 12वी आहे, मजेचा सुद्धा वेळ दिलेला आहे. असं नाही म्हटलं की 24 तास दिवसाचा अभ्यास करा. मजा झोप सगळ्या जबाबदाऱ्या ठेवलेला आहे आणि कॅल्क्युलेशन्स करून दाखवली आहे की आपल्याला अँपल ऑफ टाइम आहे. 21 days हॉलिडेज आर वेकेशन इज दॅट. 21 days. कुठल्याही कॉलेजला 21 दिवसाची सुट्टी असतेच. आणि समजा असं कुठल्या कॉलेजला असेल की सर आमच्या कॉलेजला 21 दिवसाची नाहीये, तर घाबरू नका, तरी 21 दिवसाची मिळणार आहे. कशी? ज्यांना आत्ता दिवाळीची सुट्टी कमी असते त्यांना डिसेंबर महिन्यातली नाताची सुट्टी देतात. म्हणजे आत्ताचे दिवस आणि नाताच्या सुट्टीतले 7 दिवस. ज्यांना नाताची सुट्टी दिली जात नाही त्यांना आता 21 दिवस वापरले जातात. सो सुट्टी कशी द्यायची कॉलेज थोडंसं ठरवतं. ओके, हा, आपलं कॉलेज विद्या भवन जर वगैरे असेल तर मग ते नक्कीच स्प्लिटिंग करतात की 15 days and then 7 days. ओके, इट्स ऑन यू. पण ते 21 दिवस नीट युटिलाइज करा. ज्यांचे पास होण्याची मारामारी आहे त्यांनी 35 ला जा. जे पास होत आहेत त्यांनी 60 ला जायचं, 50 कमीत कमी जायला. जे 50 ला आहेत त्यांनी 70 ला यायचा प्रयत्न करा. म्हणजे आउट ऑफ 70 आउट ऑफ 70 जर ट्राय करा. यू कॅन इफ यू विल ट्राय. काही मदत लागली तर अजून 2-3 दिवस आहेत, आम्हाला येऊन भेटा की सर मला फिजिक्स मध्ये हा प्रॉब्लेम येतोय, मला मॅथ्स मध्ये हा येतोय, मला केमिस्ट्री हा येतोय, मला बायोलॉजी हा येतोय. बायोलॉजी मला फिजिक्सचा विचारा. बाकी या रिस्पेक्टिव्ह टीचर्सना जाऊन भेटा, ह्या प्रॉब्लेम मध्ये काय ओव्हरकम करू. मला डेरिव्हेशन जमत नाहीये, मला न्यूमरिकल जमत नाहीये, मला अजून काही आलं ना फलना ठिकाणं जमत नाहीये, मला डायग्राम जमत नाहीये, मग ह्याच्यात ओव्हरकम कसं करू. मी ह्याच्यात एक लाईन लिहिलेली आहे, ती लाईन जरा नीट वाचली. जेवढे चॅप्टर आता झाले त्याची अशी प्रिपरेशन करा की झोपेतनं उठून त्यातला कुठलाही क्वेश्चन रँडमली काढून विचारला, कुठलाही न्यूमरिकल रँडमली काढून विचारलं ते त्याचं आन्सर आलं पाहिजे. अरे बाळांनो, बोर्डाने ऑलमोस्ट पेपर फोडलेला असतो रे. टेक्स्टबुकच्या बाहेरचं बोर्ड एक्झामला फारसं काही येत नाही, तरी आम्हाला 35 out of 35 मिळतात. लॉट होते. 2-3 क्वेश्चन असे असतात अख्ख्या पेपर मधले की टेक्स्टबुकशी रिलेटेड पण टेक्स्टबुकच्या बाहेरचे असतात. टेक्स्टबुकमध्ये सगळे क्वेश्चन तुम्ही इन डिटेल प्रिपेअर केले या दिवाळीच्या सुट्टीमध्ये
तरी तुमचं 50-60 मार्क्सचं काम झालेलं आहे आउट ऑफ 70, आणि आपला सगळा सिलेबस शिकून झालाय. मी तर म्हणे सगळ्या सिलेबस मध्ये सुद्धा तुम्हाला काम करायला हरकत नाही. मी तो लेख लिहिणार जनरलाइज लिहिलाय सगळ्यांकरता. बाकीच्या ठिकाणी एवढे पोर्शन झालेले नाहीत आपल्या एवढे. मी कालच जनरलचे एका क्लासची चौकशी करत होतो, अजूनही 4 चॅप्टर शिकवायचे राहिले. आपल्यातलाच एक मुलगा मागच्या वर्षी जो आपल्याकडे होता आणि त्यानंतर फार मोठ्या आशेने दुसरीकडे गेला, तो परवा सांगत होता की मॅथ्सचे अजून 4 राहिले, फिजिक्सचे 4 राहिले, केमिस्ट्रीचे 4 राहिले. संपणार कधी? डिसेंबर 8 पर्यंत संपेल म्हटली. आता मी काय करू? म्हटलं आता आम्ही काहीच करू शकत नाही. हा अजून थोडासा आधी आला असता तर कदाचित आम्ही मदत करू शकलो असं काहीतरी. आता संपलं की आता सगळं. हा तो रिव्हिजनला बदलू शकतो. हे सांगतोय का आपण खूप सुखात होतो, आपण सगळं ऑलमोस्ट सिलेबस झालेला आहे. तुमचं काम आहे आता मॅक्सिमम स्टडी करणं. आम्हाला त्रास आहे नक्की सर मला आता हे जमत नाहीये, मला ते जमत नाहीये. एवढा पाठ सर मला काहीच जमत नाहीये. वर्षभर काय केलं? प्रोजेक्ट केलं. चला लेट बी आपण एमसीक्यू वर कॉन्संट्रेट करूया. आपला आधी शीट ओपन करा सगळ्यांनी. यस चलो जो शीट अपना शुरू है वो ओपन कर दो सभी भाई लोग. ऑलरेडी सगळ्यांकडे आहे. अरे साऊंड वेव झालं सगळं? काही राहिलं नाही का त्यातलं? नाही मी दुसरं लगेच देणार. राहिलं नाही 2-3 काही राहिले बहुतेक. हा तेच म्हटलं. हा साऊंड वेव. चलो कुठपर्यंत आलाय करून? सेकंड शीट 5 झाले आणि आमचं सगळं झालंय. अच्छा चलो 5 झाले म्हणजे आपल्याला 6वं करायचंय. 6वं साधं थोडंसं नंतर करूया. इंटेन्सिटी वरती आहे त्याचा विचार आपण करूया. तुम्हाला एक वेगळा फॉर्म्युला मला सांगावा लागेल. झाला आहे 11 ला झालाय, एकदा रिवाइज करून घ्यावा लागेल. सो बिफोर दॅट लेट्स प्रोसीड टुवर्ड्स द एमसीक्यू नंबर 8. क्वेश्चन नंबर 8. यस गुरु रीड इट. Two tuning forks A and B produce notes of frequencies 50 Hz and 260 Hz respectively. When an unknown note is sounded with A, it produces X beats per second. But when the same note is sounded with B, the number of beats per second becomes twice. 2x. Twice not 2x. The unknown frequency could be. Yes, वेदांत काय पाहिजे? Two tuning forks A and B produces notes of frequency 250 Hz and 260 Hz respectively. Okay. When an unknown note is sounded with A, it produces X beats per second. Okay. When the same note is sounded with B, the number of bits becomes 2x. म्हणजे unknown frequency त्याला आपण काहीतरी नाव ठेवूया. काय कॅपिटल एन म्हटलं आपण सपोज त्याला. इज इट राईट? सो काय होणार? 250 मायनस एन इज इक्वल टू एक्स आणि पुढे n minus 260 is equal to 2x असं मी लिहिलंय. जरा आपण विचार हा करूया की जर दाला इथे यांनी कोण मोठं कोण छोटं असं काही लिहिलेलं लिहिले का?
अरे लिहिले का? येस और नो? नो म्हणजे आपल्याला करून बघायला लागेल थोडी परम्युटेशन कॉम्बिनेशन. चला जर का मी ह्याची ऍडिशन केली तर nn जातील 250 260 म्हणजे आपल्याला मायनस त्याच्यामुळे हे पॉसिबल नाही. ओके मग असंच आपण करून बघूया काय 260 मायनस n आणि इथे n मायनस 250 असं केलं तर nn याची ऍडिशन केली तर nn कॅन्सल होईल 260 मायनस 250 पण तरी आन्सर येणार नाही की इथे x चा आन्सर पॉइंट मध्ये येईल आणि ते सबस्टिट्यूट केल्यानंतर n आपला कंप्लीट नंबर मध्ये येईल असं वाटत नाही. मग दोन्ही सेमच घ्यायचं 250 मायनस n आणि इथे आता सबट्रॅक्शन करायची मग त्या केस मध्ये. ओके n मायनस n मायनस 250 आणि n मायनस 260 आता काय येईल n जातील आणि इकडे हा प्लस येईल ना सो दिस इज 10 इक्वल टू अरे करते तेच घडणार आहे बरोबर आहे का. सो दॅट इज 3x x इक्वल टू 10 बाय 3 मग अप्रॉक्सिमेट आन्सर घ्यावा लागेल म्हणजे कुठे टाका x इक्वल टू 10 बाय 3 हा मग दुसरा x होईल सॉरी x इक्वल टू 10 होईल करेक्ट आहे x इक्वल टू मायनस 10 चला घेऊन बघूया मायनस 10 सो आपण काय सबस्टिट्यूट केली n minus 250 is equal to minus 10 n equal to 250 minus 10 250 minus 10 240 hertz आहे का ऑप्शन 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 ए क्लियर. नेक्स्ट चला आदेश ही सगळं कंप्लीट करायचं बरं का आपल्याला ऍट एनी कॉस्ट. पुढचं करायचं का ओके वाचा. Doppler's effect is not applicable when the speed of the source of sound is c infinite. डॉपलर्स इफेक्ट याचे आन्सर्स बघा. डॉपलर्स इफेक्ट इज नॉट ऍप्लिकेबल व्हेन स्पीड ऑफ सोर्स इज दोन आन्सर्स आहेत इथे इक्वल टू साऊंड अँड इन्फिनिटी इक्वल टू साऊंड अँड इन्फिनिटी म्हणजे इथे दोन आन्सर्स करेक्ट आहेत. या दोन्ही केस मध्ये डॉपलर्स इफेक्ट आला व्हॅलिड नाही का व्हॅलिड नाही का व्हॅलिड नाही आन्सर बघूया. बी हे मोस्ट अप्रोप्रिएट आन्सर आहे इक्वल टू द स्पीड ऑफ साऊंड का अरे बाळांनो आपला फॉर्म्युला काय आहे n डॅश इक्वल टू n v प्लस vo अपॉन v मायनस vs वेलोसिटी ऑफ सोर्स इक्वल टू वेलोसिटी ऑफ साऊंड आली तर आन्सर काय येईल इन्फिनिटी येईल व्हिच इज नॉट पॉसिबल. कळतंय का. मग दुसरं सी ऑप्शन काय आहे सी ऑप्शन इन्फिनिटी हा काय इन्फिनिटी झाला तर एनीथिंग मायनस इन्फिनिटी इज मायनस इन्फिनिटी व्हिच इज ऑल्सो नॉट पॉसिबल बरोबर ना. आणि म्हणून या दोन्ही केस मध्ये हे आन्सर पॉसिबल डॉपलर्स इफेक्ट अप्लाय करणं पॉसिबल नाही. क्लियर रीडिंग इट यस पुढे शुभम. For a particular sound in air, 1 equals of 40 centimeter is equivalent to a phase difference of 1.65. Velocity of the wave is 330 meter per second. What is the frequency? हा आपण या टाइपचं न्यूमेरिकल ऑलरेडी केलेलं आहे. ओके डेल्टा इक्वल टू 2 पाय x अपॉन लॅम्बडा या आणि लॅम्बडा काढा पहिल्यांदी. ओके सो दॅट इज हा डेल्टा दिलेला आहे डेल्टा किती दिलाय
हा 1.6 पाय 1.6 थांबा पण लॅम्बडा काढायचा आहे ना. लॅम्बडा इक्वल टू 2 पाय x अपॉन डेल्टा. सो 2 पाय x इज 40 सेंटीमीटर म्हणजे 4 into 10 raised to minus 1 मीटर divided by delta 1.6 पाय. ओके बरोबर आहे का? अरे येस और नो? मग पुढच्या स्टेपला काय येईल? नेक्स्ट स्टेप पाय कापून टाकावे लागतील. हा इथे इथे का आपण बघितलं तर 4/16 4/16 इज सो 2/4 मीन्स 0.5. थांबा हा लॅम्बडा आलाय आपला. हा लॅम्बडा आलाय. फ्रिक्वेन्सी विचारली आहे. v इज इक्वल टू f लॅम्बडा. सो f इज इक्वल टू v बाय लॅम्बडा. v किती दिले? v वेलोसिटी 330 0.5 म्हणजे 1/2. सो 660 व्होल्ट. आहे का? क्लियर? झेपिंग कळतंय का? अरे हो की नाही? अच्छा हे तर आपलं कालचंच आहे. आवड लागते केमिस्ट्री असेल तर माझा स्टार एक सोडल्यास बाकी हा प्रथमेश पुढे कोण वाचणार आहे? from the source S and its gas intervalos with each other with pi difference lambda by 3, then the amplitude of the resultant wave will be. हा आता मला एक सांगा रिझल्टंट वेव्हचा अँप्लिट्यूड मला काढायचा असेल तर फॉर्म्युला इज नोन. व्हॉट इज द फॉर्म्युला? लॅम्बडा r इक्वल टू अंडर रूट a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर प्लस 2a1 a2 cos थीटा. हा थीटा मला फेज डिफरन्स काढावा लागेल. कसा काढणार फेज डिफरन्स? फॉर लॅम्बडा इट्स 2 पाय यानी लॅम्बडा बाय 3 म्हटलंय ना. फॉर लॅम्बडा बाय 3 हाऊ मच? that is 2 pi into lambda by 3 upon lambda cancel. 2 pi by 3 म्हणजे किती रे? 2 pi by 3 म्हणजे किती डिग्री? अरे 2 pi by 3 म्हणजे किती? 2 pi by 360 120. so under root a square plus a square हो की नाही? a square plus a square 2a square बरोबर आहे प्लस 2a square cos 120. cos 120 किती रे? cos 120 cos a cos b आपण 90 प्लस 30 केलं बरोबर ना. सो cos a cos b मायनस sin a sin b बरोबर आहे. हा cos 90 किती? cos 90 मैं पुढे मायनस साइन sin 91. सो मायनस sin 30. sin 30 किती असतो? सो मायनस 1/2. अरे बाळांनो काम सरांनी काही शिकवलं की नाही? सेकंड कॉस पुढे मायनस पुढे सांगितलं मनातल्या मनात बर अंडर रूट लक्ष इकडे द्या 2a स्क्वेअर प्लस 2a स्क्वेअर इंटू मायनस 1/2 2 कॅन्सल 2a स्क्वेअर मायनस 1 minus a square. So answer is A. Which option is there? A. 12वी नंतर 7 8 12 सगळी 11 वरती डिपेंडंट आहे. तर आपण थोड्या वेळाने ती करूया. कारण की फॉर्म्युला किती आठवतात? आय एम डाउटफुल.
हाँ, क्या बात है, व्हेरी गुड. ओकेला 8 आहे, पण ठीक आहे, करूया. 13. हा, प्रथमेश वाचा. देवराज पुढे आला. A train of wavelength 1.8 centimeter travels from deep water into a shallow water. If velocity of the water is 36 centimeter per second in deep water and the wavelength in shallow water is 1 centimeter, the velocity in shallow water is. हा, काय दिलंय? A train of plane waves. ट्रेन म्हणजे रेल्वे ट्रेन नाही म्हटलेलं. ट्रेन ऑफ plane waves with wavelength 1.8 centimeter travels from deep water to shallow water. If velocity of wave is 36 centimeter in deep water and wavelength of in shallow water is 1 centimeter, then velocity in shallow water v is equal to f lambda. So हम गप्पा नको. So v is equal to f lambda. फ्रिक्वेन्सी बदलणार का तीच राहणार? फ्रिक्वेन्सी बदलणार का तीच राहणार? तीच राहणार. दो मीडियम चेंजेस, फ्रिक्वेन्सी डज नॉट चेंज. मीडियम बदलते, फ्रिक्वेन्सी बदलत नाही. त्यामुळे फॉर्म्युला काय? v in deep upon v in shallow is equal to lambda in deep upon lambda in shallow. आपल्याला velocity in shallow water फाइंड करायचे ना. हा, मग करताय का तुम्ही? करा करा, मला आन्सर सांगा पटकन. डी आन्सर येत आहे. त्याचं डी येत आहे, मला माहित नाही. तुम्ही सॉल्व करा बाकीच्यांनी. येतं सगळ्यांचं. सो VS यांचं येत नाही, आता पटकन VS इज इक्वल टू VD लॅम्बडा S अपॉन लॅम्बडा D. 36 into 1 upon 1.8, 360 upon 18, that is 20. So option D. Next. हा, 14चं पण 11वीचं पण ठीक आहे, करूया. नाही झालंय, 12वीत पण झालंय. हा, देवराज. Quality of sound depends upon its. Quality of sound depends upon its. हा, quality is dependent upon periodicity. Quality is dependent upon periodicity. Wavelength, frequency, amplitude, periodicity. मी शिकवताना अनेक वेळा सांगितलं, फ्रिक्वेन्सी बदलणे म्हणजे काय. क्वालिटीचं दुसरं नाव आहे टिंबर. ओके, क्वालिटीची डेफिनेशनच अशी आहे प्रथमेश. क्वालिटीची डेफिनेशनच अशी आहे, द नंबर ऑफ व्हेरिएशन्स produced in particular frequency is known as quality. The periodicity produced in the given frequency आहे त्या फ्रिक्वेन्सी मध्येच व्हेरिएशन्स, याला आपण काय म्हणतो? क्वालिटी और टिंबर. फ्रिक्वेन्सी बदलणे वेगळं. मी अनेक वेळा एक्सपेरिमेंट करून दाखवलेला आहे. व्हॉल्यूम बदलणे म्हणजे एम्प्लिट्यूड बदलणे, आणि periodicity is different. Periodicity is nothing but a quality. Okay. Next. Two tuning forks A and B give 5 beats per second. The frequency of A is 512 Hz. Length of B is 5 beats per second are again heard. Find the frequency of B after 5 beats. हा,
two new tuning forks are there, A and B producing 5 bits. Frequency of A is 512. So A ची frequency किती आहे? A 512, बरोबर ना? चला, A is 512. म्हणजे हा जर काय A असेल सोहम, B कितीचा असेल ऑब्वियसली? B कितीचा असेल? अरे पटकन सांगा रे, साध्या गोष्टी गप्पा मारायला जास्त इंटरेस्ट आहे. आता मी तुम्हाला होमवर्क आहे तसंही आहे. हा, मी सॉल्व करत नाही, तुम्ही तुमचं करा. पटकन सांगा मला उत्तर. +5 आणि -5 एवढं तरी सांगता येतं गप्पा मारण्यापेक्षा. करायचं का नाही करायचं आपल्याला सिरियसली सॉल्व? प्रथमेश जेवढा नुसतं हसता चाललंय, सोहम आणि आर्यनचं मागे बघून काय चाललंय. 512 + 5 517, 512 - 5 507. ओके, मग फायलिंग केलं म्हणजे काय केलं? मटेरियल रिमूव्ह केलं का ऍड केलं? रिमूव्ह केलं. रिमूव्ह केल्यानंतर काय होतंय? फाईव्ह बिट्स म्हणजे फार चेंज. थोडक्यात अगेन 5 बिट्स मध्ये खूप चेंज होत नाहीये. मग एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्याची ऑलरेडी जास्त आहे त्यात जास्त मध्ये मायनर चेंज सुद्धा लक्षात येतो. जो ऑलरेडी कमी असतो त्यातला मायनर चेंज लक्षात येत नाही. त्याचे आन्सर काय असणार आहे? हा, फक्त फायलिंग कशाला केलं बघा, बी ला केलं का ए ला केलंय? बी ला केलं. 5 not 7 इज द आन्सर. नेक्स्ट. हा, हा तेच इनिशियल विचारले ना. फायलिंग तर 517 खूप वरती जाईल. एक गोष्ट लक्षात घ्या, सॉरी, फायलिंग केल्यानंतर फ्रिक्वेन्सी वाढते. फायलिंग केल्यानंतर फ्रिक्वेन्सी, सोपं लॉजिक लक्षात घ्या. फायलिंग केल्यानंतर फ्रिक्वेन्सी वाढते. मग फ्रिक्वेन्सी 517 ची वाढणार आणि फ्रिक्वेन्सी 507 ची वाढणार. 507 517 होऊ शकतो. म्हणजे हे पॉसिबल फक्त 507 लाच आहे. and that's the answer is 507. इनिश आफ्टर फायलिंग विचारलं का बिफोर फायलिंग विचारलं? आफ्टर फायलिंग विचारलंय का? हा सॉरी, 517 सॉरी. सांगतो हे बघ अर्णव, लक्षात आहे. आधी फ्रिक्वेन्सी 5 आहे, नंतर सुद्धा 5 राहते. म्हणजे याचा अर्थ याचं फायलिंग केलं याची फ्रिक्वेन्सी वाढणार ना. तरी 5 राहणार. म्हणजे 507 517 होईल. 517 अजून वाढेल ना. पण 517 अजून वाढणार, डिफरन्स 5 नाही राहते. मग हे बघा कुठे होतंय? 507 लाच पॉसिबल होतंय. पण त्याची आफ्टर फायलिंग फ्रिक्वेन्सी विचारली आहे आणि त्यामध्ये किती? 517. कळलं का? क्लियर? नेक्स्ट. दॅट इज हा. A man standing between two parallel plates fires a bullet. He hears the first echo after 3 seconds and the second echo after 5 seconds. If the velocity of the sound is 336 meters per second, the distance between the clips is. Velocity is equal to distance upon time. So I think reserve विचारलंय ना. So d1 d equal to d1 plus d2. Okay. So velocity चा फॉर्म्युला काय? Velocity is equal to distance upon time. So distance equal to velocity into time. So v दोन्हीकडे सेम असणार आहे. So vt1 plus t2. t1 किती? पहिला t1 velocity दिली आपल्याला, velocity दिली 336. आता t1 आहे ही फर्स्ट echo 3 seconds म्हणजे पहिला 1.5 आहे. 3 सेकंद नंतर echo ऐकायला आलाय म्हणजे जाऊन यायला 3 सेकंद लागले. म्हणजे फक्त जायला किती लागली? 1.5. सो 1.5 प्लस t2 किती आहे? 5 सेकंड्स. म्हणजे ते किती घ्यायची? 2.5. सो 2.5 प्लस 1.5 किती होता? 4. तो 4 ने मल्टिप्लाय करा. सर म्हणजे ऑप्शन हा, ऑप्शनचं काय? ऑप्शन बाकीचं काय आहे? अच्छा, त्याचाच ऑप्शन आहे.
म्हणजे मल्टिप्लिकेशन करून नाहीच आहे 336 into 4 336 into 2 336 into 4 क्लियर मल्टिप्लिकेशन करायची गरज नाही कळतंय का ऑनलाईन सुद्धा सगळ्यांना डेडिकेट टू एव्हरीवन येस श्रावणी रिद्धी संस्कृती ऋतुष पार्थ हा आता शीटच तुमच्याकडे नसेल त्याला मी काही करू शकत नाही चला 17 17व The port A has a frequency 2% more than the frequency of a standard port, and port B has frequency 3% less than that. The ports A and B produce 6 beats per second. The frequency of port A is. हा port A has frequency 2% more than frequency of standard port ओके मग आपण स्टँडर्ड पोर्ट हा स्टँडर्ड पोर्ट करूया याची फ्रिक्वेन्सी असेल सपोज 100 हा तर ए ची फ्रिक्वेन्सी किती आहे 2% मोर म्हटले ना म्हणजे 102 ओके 102 ही झाली ए ची फ्रिक्वेन्सी पुढे काय म्हटलंय 4B has frequency 3% लेस म्हणजे 100 मायनस 3 म्हणजे 97 ही जी झाली ही बी ची फ्रिक्वेन्सी झाली 4 A and B produce 6 bits 10 टाइम्स इथे n आहे 100n इथे 10 टाइम्स n आणि इथे n अशी येणार आहे या इज इट राईट आणि याच्यामधला डिफरन्स किती दिलाय त्यांनी A आणि B चा फ्रिक्वेन्सी डिफरन्स किती दिलाय 6 बिट्स ओके मग n काढूया आपण कसा काढायचा 102n minus 97n is equal to 6 bits so 102 minus 97 किती येत आहे 5n is equal to 6 n equal to 6 by 5 बरोबर आहे हा मग आपल्याला विचार करायची इथे टाका 6 by 5 मग काय येईल रे 102 into 6 by 5 सो किती येणार आहे 6 ने म्हणजे हे केलं 612 by 5 हे 5 1 जा राहिले 11 हे 5 2 जा 5 2 जा म्हणजे ऑप्शन डी 122.4 क्लियर The velocity of sound observed by a stationary observer is v. If the observer now moves towards the source with velocity v, the apparent velocity of sound for the observer will be. The velocity of sound is v. Observer's velocity v. The apparent velocity of sound n dash. इथे n dash तो towards चाललाय ना हा म्हणजे n dash is equal to n v plus vo upon v कारण की v 0 आहे बरोबर आहे सो n v plus v upon v so v plus v 2v upon v 2 अरे सॉरी apparent velocity of sound म्हटलंय मग velocity of sound विचारले apparent velocity of sound मग ती कशी काढणार आहे आपण फ्रिक्वेन्सी नाही विचारली ती आपली आली apparent फ्रिक्वेन्सी 2n it will remain v only का v changes lambda changes sorry frequency changes
लॅम्बडा चेंजेस v इज डिपेंड अपॉन मीडियम. मीडियम बदलत आहे का? नाही. म्हणजे फ्रिक्वेन्सी मध्ये काही फरक होणार नाही. फ्रिक्वेन्सी रिमेन्स ॲज इट इज. कळतंय का? ओके, v चा फॉर्म्युला काय? v इज इक्वल टू n लॅम्बडा. ऍपिअरंट फ्रिक्वेन्सी डबल होणार म्हणजे ऍपिअरंट वेव्हलेंथ हाफ होणार. कळतंय का? v बदलणार नाही. नेक्स्ट. The velocity of sound is 330 meters per second. The observer must be moving towards the source with velocity. Observer velocity विचारले. When observer moves towards the source, the frequency of sound appears to be doubled. बरोबर आहे. मग आता आपलं झालं ना, अरे सेम न्यूमेरिकल झालं ना. फ्रिक्वेन्सी का डबल होत असेल तर वेलोसिटी किती आहे? जी वेव्ह. So answer is 330 only. Next. कोण वाचतंय? हा. आइए सोपं न्यूमेरिकल आहे. बघा काय म्हटलं त्यांनी. A boat at anchor is rocked by waves whose crests are 100 meter apart. क्रेस्ट दिलेले आहे म्हणजे दोन क्रेस्ट मध्ये डिस्टन्स म्हणजे काय दिलेलं आहे? दोन क्रेस्ट मध्ये डिस्टन्स म्हणजे काय दिलं आहे? लॅम्बडा. करेक्ट. हा म्हणताय. अरे लगेच आलं पाहिजे राव. The distance between two successive crest and trough is known as wavelength. एवढं याला त्याला विचारलं कशाला पाहिजे? लॅम्बडा ना, लॅम्बडा ना, लॅम्बडा. म्हणजे त्याच्यावरच बोलणं चालू याच्याकडे ना काढणं रेडी असतात चैतन्याकडे. चला. सो लॅम्बडा दिलेला आहे. v इज इक्वल टू f लॅम्बडा. बरोबर आहे ना? अरे काय? v इज इक्वल टू f लॅम्बडा. विचारले काय? फ्रिक्वेन्सी. सो f इज इक्वल टू v बाय लॅम्बडा. v किती दिला आहे? 100 सेंटीमीटर दिला आहे. सेंटीमीटर पर सेकंद. मीटर पर सेकंद म्हणजे 1 मीटर पर सेकंद. सो 1 डिवाइड बाय लॅम्बडा किती आहे? 100 मीटर. म्हणजे आन्सर 0.01. ऑप्शन सी. 21 मी करणार नाही. ऑलरेडी केलंय. कंस हेच फक्त त्याने डायरेक्ट दिलंय. सेम न्यूमेरिकल आपण केलंय. आपण करणार नाही ते. तुमचं तुम्ही बघा. चलो नेक्स्ट. 22. हा चला. 22 कोण काय वाचताय? वाचा. The wavelength of light coming from star shift towards violet. आता violet कडे शिफ्ट होतोय. v is equal to f लॅम्बडा. violet कडे शिफ्ट होतोय. मग लॅम्बडा काय? डिक्रीज होतोय का इन्क्रीज होतोय? फ्रिक्वेन्सी काय? wavelength is less, frequency is more. फ्रिक्वेन्सी मोर म्हणजे आपल्याकडे येणार का आपल्यापासून लांब जाणार? आपल्याकडे रेड शिफ्ट मूविंग अवे और ब्लू शिफ्ट कमिंग टुवर्ड्स. सो इट approaching the earth. पुढे वाचा.
The velocity of sound will be 120 centimeters per second. What is its velocity in medium wave? सेम आता आपण केलेलं v is equal to f lambda, frequency constant, no medium changes, frequency does not changes. So v1 by v2 is equal to lambda 1 by lambda 2. To it and tell me the answer. va by vb is equal to lambda a by lambda b. पटकन जो आन्सर सांगेल त्या माझ्याकडे एक बडीशेपची आजची गोळी. चला पटकन. Done? Final answer. Option B 180. चला पुढे 24. हा कोण वाचणार आहे? B नाही आला का? D येते का B येते? D फॉर दिल्ली. सगळ्यांचं हा चैतन्य B म्हटला. अरे साले का साधं v1 upon v2 is equal to lambda 1 upon lambda 2 ची कॅल्क्युलेशन येत नाही आणि एवढे बाबा माझं लग्न करा. अवघड आहे. सगळ्यांसाठी येत आहे का? चला पुढे. Man is watching two trains, one leaving and the other coming in with equal speed of 4 meters per second. If they sound their whistles, each of frequency 240 Hz, the number of beats heard by the man will be the nearly velocity of sound is 340 meters per हा second. सो पहिल्या केस मध्ये काय होतंय? अ मॅन वॉचिंग टू ट्रेन्स, वन इज लिव्हिंग. लिव्हिंग मीन्स मूव्हिंग अवे. ओके, सो फॉर दॅट v n dash n1 dash म्हणूया आपण त्याला is equal to n v upon moving away. So v plus vs. So n frequency किती दिली आहे? frequency किती दिली आहे? n 240 दिली आहे ना. velocity of sound 340. Is it right? Divided by v 340 plus vs किती दिली आहे? 4. So 240 into 340 upon 344. This n1 dash, n2 dash, n2 dash coming means n v upon v minus vs. So 240 into 340 upon 340 minus 4 336. So delta n is equal to n2 dash minus n1 dash. 240 into 340 upon जो आपण 240 into 340 दोन्हीकडनं बाहेर काढले, ब्रॅकेट मध्ये काय येईल? 1 upon 336 minus 1 upon 344. So that is 240 into 340 into 344 minus 336 8. So 8 upon 336 into 344. बरोबर आहे का? करा आणि आन्सर सांगा पटापट. शाहीची लगेच वेदांत खालना आणतोस का? शाहीची बाटली शाहीची. आहे एक सोडून 2 बाटल्या ठेवल्या. आम्हाला नुसती बाटली म्हणजे शाहीचीच लक्ष आहे, तापात पाण्याची.
तर प्रथमेश प्रत्येक वेळेला आपण ते सवय मग काय तरी यश काही बडबडलेलं नाहीये. मी कधीच काही बोलत नाही सर. माझं सज्जन कोणी त्या ऋतूज तर फार हसायला लागले तिकडे. सर माझं साधा सज्जन कोणीच नाही सर क्लासमध्ये. चला आन्सर सांगा पटकन. माणसाने नेहमी खरं बोलावं. यश सत्य सर्वांचे अधिग्रह सर्व धर्मांचे माहेर जगा माझी सहसा रेखा सत्याची ती पोरे. पाच म्हणतोय ए. ऋतूचे आन्सर येते सज्जन नाहीये यश. ए चलो काय म्हणजे ऑप्शनला आला आणि म्हणजे काय 6. पुढे यायचं. पुढे कोण वाचणार आहे. येस. If one of the prongs of a tuning fork is broken, the vibration. प्रॉंग जर का तुटला तर व्हायब्रेशन्स होणार नाही. सो आर मेंटेन इक्वली काही संबंध नाही. आर मेंटेन बेटर काही संबंध नाही. कॅन नॉट बी मेंटेन. कॅन बी मेंटेन इक्वली वेल नाही. ऑप्शन सी कॅन नॉट बी मेंटेन. नेक्स्ट. Organ pipes produce 5 beats at 10 degrees Celsius. When the temperature rises to 20 degrees Celsius, the beats will be. आता मला एक सांगा टेम्परेचर वाढलं की फ्रिक्वेन्सीचं काय होतं. फ्रिक्वेन्सी बदलत नाही. असं होईल का. का नाही. कारण टेम्परेचर वाढलं एक एक चला गप्पा नको. टेम्परेचर वाढलं की वेलॉसिटी वाढते. पण अरे बाळांनो लेंथ सुद्धा वाढते म्हणजे वेव्हलेंथही वाढते. फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट राहते. मग आधी जर का 5 बिट्स असतील तर नंतर सुद्धा 5 बिट्सच येणार. चला पुढे 27 वाचा. Of the prongs is tuning for vibrate phase difference. दोन्ही प्रॉन्ग आत येतात बाहेर जातात. एकाच वेळेला आत येतात एकाच वेळेला बाहेर म्हणजे अशी आणि अशी मोशन म्हणजे डिफरन्स किती आला. 2 अपोजिट आले ना म्हणजे किती आला पाय. ऑप्शन बी. ए. चैतन्य पुढे फार कानामुळे घालू दुसऱ्यांच्या. हा चला पुढे झालं सगळ्यांचं. चला मीच वाचतो. Two speed of sound in a gas. The speed of sound in a gas is 500 meter per second. Two sound waves progressing simultaneously through this gas produce 5 bits per second. If the wavelength of one of them is 2.5 meter, the wavelength of other. आता त्यांनी असं म्हटलेलं आहे स्पीड ऑफ साऊंड दिलेला आहे. Two sound waves progressing simultaneously through gas produce 5 bits. If wavelength of one of them is 2.5, दुसऱ्याची काय असेल. आता दुसऱ्याची काय असेल याचा आन्सर मी काही न सॉल्व करता देतो. आयदर ए और बी. काय आयदर ए और बी. 5 बिट्स जास्त त्यांनी म्हटलेले आहे बरोबर आहे. पण 5 बिट्स ज्या जास्त म्हटल्या आहेत त्याच्यामध्ये ज्याची वेव्हलेंथ 2.5 आहे ज्याची वेव्हलेंथ 2.5 आहे त्याला आपण लॅम्बडा 1 म्हटलं. त्याच्या अक्रॉसची n1 असेल. मग आपण n1 n2 5 घेतलं आणि n2 n1 5 घेतलं तर दोन्ही केस मध्ये आन्सर लक्षात येते का. n1 n2 5 घेतलं तर काय येईल v बाय लॅम्बडा 1 मायनस v बाय लॅम्बडा 2 इज इक्वल टू 5. v ला काढला बाहेर 1 बाय 2.5
minus 1 by lambda 2 is equal to 5. So 1 by 2.5 minus 1 by lambda 2 is equal to 5 upon which value किती आहे रे? v आहे 500 म्हणजे हा येणार 1 by 100. So 1 by 2.5 minus 1 by 100 is equal to 1 by lambda 2. बरोबर आहे का? म्हणजे 100 minus 2.5 अपॉन सोपं जायला हवं असेल. प्रथमेश इकडे पुढे ये पहिल्या पेजवर पटकन. चला 10 by 25 minus 1 by 100 is equal to 1 by lambda 2. बरोबर आहे. मग 4 ने आपण मल्टिप्लाय केलं तर काय येईल? 4 ने मल्टिप्लाय केलं काय येणार आहे? 40 minus 1 39 by 100 is equal to 1 by lambda 2. So lambda 2 is equal to 100 upon 39. Is it right? हे एक आपला आन्सर येईल. दुसरा आन्सर काय येईल? दुसरा आन्सर काय येईल? n2 minus n1 is 5. बरोबर आहे. म्हणजे तिकडे जे होणार मगासारखंच v by 1 by 100. आता जे सबट्रॅक्ट झालं होतं ते इथे होणार प्लस. म्हणजे हा n1 तिकडे जाणार 10 by 25. 10 by 25 म्हणजे पुन्हा एकदा 40 plus 1 41 by 100. बरोबर आहे ना? सो लॅम्बडा 2 is equal to 100 by 41. 100 by 39 केलं तर आपला आन्सर येईल 2.56 आणि 100 by 41 केलं तर आपला आन्सर येईल 2.44. हे दोन्ही ऑप्शन्स इथे पॉसिबल आहेत. आणि इथे कोण ग्रेटर आहे आणि कोण लेस आहे हे मेन्शन केलेलं नाही केलंय. हा असं त्यांनी म्हटलं असतं 2.5 is the wavelength of lesser. मग 2.5 wavelength lesser म्हणजे फ्रिक्वेन्सी जास्त म्हणजे मग n1 जास्ती आला असता. मग आपलं हे आलं असतं. उलट 2.5 ग्रेटरची वेव्हलेंथ असती तर n2 मोठा आला असता. मग ते आला असतं. म्हणजे ते न केल्यामुळे दोन्ही आन्सर्स येणं पॉसिबल आहे. येतंय का? येस. पुढे जाऊ वाचा. हा कोण वाचणार आहे? मीच वाचतोय थांबा. हा What is the phase difference between the waves? y1 is equal to a sin omega t minus kx and y2 is equal to a sin omega t minus kx. Obviously same आहे. काय आन्सर येणार आहे? 0. पुढे चला. Two waves are represented by y1 is equal to a sin 2 pi by lambda vt minus x and y2 is equal to a sin a cos 2 pi by lambda vt minus x. Superimposed amplitude. Obviously phase difference 90 दोघांमधला. म्हणजे अंडर रूट a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर प्लस 2a1 a2 cos 90 0. सो अंडर रूट a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर दोन्ही आहे म्हणजे a स्क्वेअर प्लस a स्क्वेअर रूट 2a इज द आन्सर. सो ऑप्शन डी. टू ट्यूनिंग फोर्स ऑफ फ्रिक्वेन्सी हे सगळं झाले बरं का आपलं करून. ते खतर ॲज गुड ॲज रिव्हिजन झाले असं झालंय आपलं. टू ट्यूनिंग फोर्स ऑफ फ्रिक्वेन्सी 100 हर्ट्ज आर with their stems at distance d from each other. If the velocity of sound is 340 meter per second, what should be the minimum value of d so that maximum intensity of sound will be produced on line joining them? Wavelength काढा. v is equal to f lambda. किती येते? येणार v by f, so 3.4 meter. पुढे in Quinn's tube the variable intensity of sound is due to superposition of phase. Quinn's tube काय असं सांगतो एक्सपेरिमेंट पहिल्यांदा सांगतो. हा एक्सपेरिमेंट तुम्हाला माहिती नाहीये. Quinn's tube एक्सपेरिमेंट दोन U ट्यूब्स असतात म्हणजे U शेप.
ओके, याच्यामध्ये अजून एक ट्यूब ही इन्सर्ट केलेली असते. अजून एक ट्यूब याच्यामध्ये काय केलेली असते, इन्सर्ट केलेली असते. दिस इज द अनदर ट्यूब सपोज. ओके, क्लिअर. आता ज्या वेळेला तुम्ही इथे सपोज घड्याळ ठेवलं, सपोज यू आर गोइंग टू प्लेस अ वॉच ओवर हियर, ये टिक टिक यहाँ से एंटर करेगा, ये यहाँ पे जाएगा, यहाँ पे जाएगा, दोनों तरफ से वो आएगा. तब यहाँ पे आपका जो ईयर होगा उसको वो साउंड सुनाई देगा, लेकिन अभी दोनों तरफ से आ रहा है. सो दिस इज नथिंग बट यंग्स डबल स्लिट एक्सपेरिमेंट फ्रॉम साउंड. So one source is going to divide two waves. Okay, एक यहाँ से आएगा, एक यहाँ से आएगा. आप जो कान है वो वहां पे रखने के बाद आपको बिट्स सुनाई देंगे. So production of bits. या टाइप से एक वाद्य असतं. Through which we are going to vary the length. Okay, clear? Yes. आता जी मधली आपण सोडली तिकडे आपण पटकन जाऊया. जी सोपी फालतू होती. हा, आता त्यातलं एक अरे कुठे गेलं. हा, 12व पर्यंत करूया. And audio talk, the amplitude of vibration is near. तुम्हाला आठवतंय का, जेव्हा आपण नॉर्मल बोलतो, ज्याला आपण कुजबुजीने बोलतो, त्या कुजबुजीचा जो आवाज असतो तो आवाज मॅक्झिमम विषय किती असतो, त्याची एम्प्लिट्यूड किती असते माहिती आहे, 10⁻⁹. म्हणजे मी ज्या वेळेला ह्या आवाजात तुमच्याशी बोलतो तेव्हा माझा आवाजाची जी एम्प्लिट्यूड आहे ती 10⁻⁹ मीटर अप्रॉक्स ऑफ द ऑर्डर ऑफ ती बदलावी लागेल. ओके, येस. समजताय का. ह्या आवाजात बोलत चालेल असं मला वाटते. ऑनलाईन स्टुडंट माझा हा आवाज ऐकायला येतोय का, माझा हा आवाज यस म्हणताय. आणि मग आपण आता द मिनिमम इंटेन्सिटी 6व वास करू. The minimum intensity of audibility of sound is 10⁻⁻10 -12 रे 10⁻12 watt per meter square. and the intensity of sound is 10⁻⁹ watt per meter square. The intensity level of the sound is in decibels. कशी काढतात, मगाशी आपल्या ओकेनी फॉर्म्युला सांगितला तेव्हा 11वीचा अभ्यास करून आले. काय फॉर्म्युला सांगितला. log of to the base 10. करेक्ट. सो बाळांनो हा फॉर्म्युला आहे. सो 10 ची व्हॅल्यू किती, 10 log of 10 I not दिला 10⁻⁹. हा दिला 10⁻12 -12 -9 दिला 10⁻3 वरती आले की 10⁻+3. सो 10 log 10⁻³ म्हणजेच काय 3 log 10. log 10 is 1. ओके, सो आन्सर इज 30. घेतय, समजलं का. हा फॉर्म्युला समजला का, लक्षात ठेवणार का. आता एक 7वं करायचं आणि मग थांबायचं. थांबा, जाताना शीट घेऊन जा आणि मग थांबूया. शीट चला. येस. The intensity of sound gets reduced by 20% on passing through a slab. The reduction in intensity through two consecutive slab is, एकातनं गेला 20, 2 स्लॅब मधनं बाहेर पडल्यानंतर किती रिडक्शन होणार असा क्वेश्चन आहे.
आन्सर इज B. हा B. 36. कोणाला 40 वाटतंय का? 40 येईल ना आन्सर. एकाला 20 दुसऱ्याला 20. 40 येईल ना? 36 कसं काय आलं प्रथमेश? ओके आणि अर्णव म्हणतात म्हणून. अरे बाळांनो बरोबर आहे 36. पण उत्तर नाहीये. कारण आम्ही त्या दोघांनी आन्सर दिले, तुम्ही दोघांनी लगेच आन्सर देत जाऊ नका. 2 मिनिट थांबत जा. मी गॅरंटीने सांगतो चैतन्य मॅक्झिमम स्टुडंट्स इथे आन्सर 40 दिला असतो. एकात गेला 20% रिड्यूस झाला ना. पहिले तर 20% रिड्यूस झाला. आता दुसऱ्या स्लॅब मधनं म्हणजे उरला किती? 80 राहिला. आता त्या 80 मधनं 20% जाणार म्हणजे 16% रिड्यूस होणार. म्हणजे टोटल रिड्यूस किती आला? 20 + 16 36%. घेतलं का? हे उत्तर देता येणं अपेक्षित आहे. थांबा, जाऊ नका. ऑनलाईन मध्ये द्यायला हरकत नाही, तुम्हाला काही शीट मेसेज देणार नाही. जे उद्या ऑनलाईन बसेल त्यांनी मला हाय हाय करा, त्यांना मी शीट पाठवतो. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, हॅव अ नाईस डे. ऍड मध्ये गुलाम शशिकांत लोकांना आप सभी लोगों का भला रहे, 4 हफ्ते विदा देता हूं.